राखी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. 2 कलरची ऊल घेतलेली आहे. इथे छोटीशी राखी बनवायची फ्लॉवरची, त्यामुळे एक हा छोटासा गुलाबी कलर घेतलेला आहे छोटं, आणि एक घेतलेला आहे निळा स्काय ब्लू असा. मणी घेतलेले आहेत 3 mm आहेत, आणि मला मध्ये लावायला एक आणि दोन्ही साईडला 4 असे, टोटल मला 9 मणी लागणार आहे. टेपेस्ट्री नीडल लागणार आहे आणि क्रोशे हुक घेतलेला आहे जो आहे 2.5 mm चा. चला तर आपण स्टार्ट करू. 4 प्लाय ऊल आहे म्हणून आपण 2.5 mm चा क्रोशे हुक वापरतोय. स्टार्ट आपण ब्लू कलरच्या दोऱ्याने करणार आहे. त्यासाठी मॅजिक नॉट घेतली मी बनवून, आणि फ्लॉवर बनवण्यासाठी आपल्याला बेस बनवायचा आहे. तो बेस असेल, मॅजिक नॉटमध्ये एक चेन करून घेतली आणि 5 सिंगल खांबचा आपण 6 सिंगल खांबचा आपण बेस बनवून घेणार आहे. हा आपला पहिला सिंगल खांब झाला, हा दुसरा, तिसरा, चौथा, 5 आणि 6 असे 6 सिंगल खांब झाले. दोरा खेचून घ्यायचा आहे म्हणजे हे सर्कल आपलं प्रॉपर तयार होईल. हा जो पहिला सिंगल खांब आपण बनवलेला आहे त्या सिंगल खांबवरती क्रोशे हुक टाकायचा आहे आणि स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इथेच आपली याच खांबावरती आपलं पहिली पेटल बनणार, जी ब्लू कलरमध्ये बनवणार आहे आपण, ती बनवायला स्टार्ट करू. त्यासाठी आपल्याला 4 चेन घ्यायचे आहेत. 1 2 3 आणि 4. डबल ट्रिपल क्रोशेट करायचं आहे. त्यासाठी दोऱ्याचे 3 वेढे घ्यायचे. त्याच सिंगल खांबामध्ये आपल्याला स्लिप स्टिच क्रोशे हुक टाकून दोरा खेचून घ्यायचा आहे. आता आपल्या खांबावरती 5 लूप झालेत. त्यापैकी पहिल्या दोघातनं पहिलं काढायचं, नंतर पुन्हा पुढच्या दोघातनं काढायचं, त्याच्यानंतर पुढच्या दोघातनं काढायचं आणि लास्टला पुढच्या दोघातनं काढायचं. इथे आपल्याला एक चेनचा पिकोट घ्यायचा आहे. त्याच्यासाठी एक चेन घ्यायची आणि हे जे 2 शेवटचे 2 जिथून आपण ह्या खांबावरनं दोरा घेतला होता त्या 2 लूपमध्ये क्रोशे हुक टाकून स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. परत डबल ट्रिपल क्रोशेट, त्यासाठी दोऱ्याचा 3 वेळा वेढा, त्याच खांबामध्ये क्रोशे हुक टाकून परत खेचून घ्यायचं आहे आणि आधी बनवला त्याप्रमाणे प्रत्येक वेळी 2 हातनं बाहेर काढायचं आहे. असं टोटल 3 वेळा झालं आणि हे 4थ्या वेळी बाहेर काढलं आहे. परत 4 चेन घ्यायच्यात. 1 2 3 आणि 4 चेन नेहमी घट्ट घ्यायच्यात पेटलसाठी, कारण तेव्हाच आपला शेप प्रॉपर येतो. आणि त्याच क्रोशे हुकमध्ये आपल्याला त्याच पहिल्या सिंगल खांबामध्ये क्रोशे हुक टाकून खेचून घ्यायचं आहे आणि हा आपला स्लिप स्टिच करून ही एक पहिली पाकळी रेडी झालेली आहे. पहा, अशीच दुसरी पाकळी बनवायची आहे पुढच्या खांबात, पण त्यासाठी आपण जॉईन करणार आहे पिंक कलरचा दोरा. त्यासाठी हा पिंक कलरचा दोरा पहिला मी घेते. आणि हा इथे जी पहिल्या खांबावरती आपली पाकळी जी क्लोज केलेली आहे त्याच्या पुढच्या खांबावरती आपण क्रोशे हुक टाकायचा आहे आणि हा पिंक कलरचा दोरा खेचून घ्यायचा आहे. हे पण मी अजून काय नॉट वगैरे बनवली नाही आहे, असाच डायरेक्टली दोरा घेतला आहे. हा खेचून घ्यायचा आहे दोरा, जेणेकरून ही पाकळी पूर्ण फिक्स होईल. हा दोरा खेचून घेतला आहे ब्लूवाला, साईडला ठेवायचा आहे. हा दोरा साईड बाय साईड आपण आतमध्ये घ्यायचा आहे आणि ह्या दोऱ्याची पेटल बनवायची आहे आता पिंकवाली. त्यासाठी सेम जशी ही बनवली तशीच आपल्याला ही बनवायची आहे. 4 चेन, डबल ट्रिपल क्रोशेट, त्याच पाकळी सेकंड जो आपला आताचा सिंगल खांब आहे दुसरावाला पाकळी आपण पूर्णपणे त्याच्यातच बनवतोय. 2 चेन बनवल्या, त्याच्यातच आपण डबल ट्रिपल क्रोशे बनवला. एक चेन घेऊन पिकॉट बनवायचा आहे. त्याच्यामध्येच मला फक्त थोडंसं निमुळतं टोक होतं, त्यामुळे एका चेनचा पिकॉट बनवला. पण जर तुम्हाला जरा ब्रॉड टोक हवं असेल थोडंसं तर तुम्ही 2 चेनचा पिकॉट पण बनवू शकता.
आता पुन्हा डबल ट्रिपल क्रोशे बनवायचं आहे त्याच क्रोशे हुकमध्ये 4 चेन 1 2 3 4 आणि त्याच खांबामध्ये घालून स्लिप स्टिच करायचे. ही आपली दुसरी पाकळी तयार झालेली आहे. पहा शेप पहा आपला. आता तिसऱ्या पाकळीसाठी हा कलर सोडून द्यायचा आहे, ब्लू कलर, पिंक कलर आणि ब्लू कलर घ्यायचा आहे. हा साइड बाय साइड तुम्ही हाईड करू शकता ह्याच्यामध्ये. हे जे टोक आहे आधीचं पिंक कलर जॉईन केलेल्याचं ते तुम्ही हाईड करू शकता, सर्कलमध्ये टाक्यामध्ये घेऊ शकता. क्रोशेवर क्रोशे हो दोरा घ्यायचा ब्लू कलर आता आणि स्लिप स्टिच करायचं आहे आणि पिंक कलरचा दोरा खेचून घ्यायचा आहे जेणेकरून ही पाकळी आता गच्च होईल. आणि तिसरी पाकळी आपल्याला पुढच्या खांबामध्ये बनवायला सुरुवात करायची. सेम 4 चेन डबल ट्रिपल क्रोशे, एक चेनचा पिकपोट, पुन्हा डबल ट्रिपल क्रोशे, चार चेन, स्लिप स्टिच. आता 3 पेटल झालेले आहेत आपल्या, एक निळी, एक गुलाबी आणि पुन्हा दुसरी निळी. आता पुढची गुलाबी घालण्यासाठी आपल्याला निळा दोरा सोडून गुलाबी दोरा पकडायचा आहे आणि पुढच्या खांबामध्ये स्लिप स्टिच करताना गुलाबी दोरा घ्यायचा आहे, निळा दोरा खेचून घ्यायचा इकडून. आणि आता जी पेटल बनणार ती सेम 3 जशा बनवल्या तशीच पुढची ही गुलाबी बनणार. त्याच्या पुढचं हे 2 आहेत निळी आणि मग गुलाबी, असं करून हे आपण पूर्ण फूल बनवून घेऊया. ही शेवटची पेटल आहे, ही आता फिनिश करून घ्यायची आपल्याला. त्यासाठी 4 चेन आणि हा जिथे आपण पेटल घातली त्याच पेटल खांबामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. हे पहा असं हे आपले पेटल सगळे 6च्या 6 पेटल रेडी झालेले आहेत. एक चेन घेऊन दोरा खेचून घ्यायचा आहे, ब्लूवाला सुद्धा दोरा एक चेन घेऊन खेचून घ्यायचा आहे. हे पहा. आणि एक्स्ट्रावाला जो दोरा आहे आपल्याला कट करायचा आहे, दोन्ही पण, ब्लू पण आणि पिंक पण. ॲक्सेस दोरे आहेत ते इथे आपण गाठ मारून टाकणार आहे. प्रॉपर शेप थोडंसं सेट करायचं आहे. हे पण छान असं आपलं हे 2 कलरमध्ये 6 पाकळ्यांचं सुंदर फूल असं तयार झालेलं आहे. याच्यासाठी आपल्याला एक मध्ये मणी आणि साईडला असे 4-4 असे तुम्ही कुठेही लावू शकता, असं या साईडला, पण मी प्रिफर करेन की इथे लावेन, म्हणजे 3 पाकळ्या या साईडला आणि 3 पाकळ्या या साईडला दिसतील. हे पहा आपण दोरा घेतला असा हा ब्लू कलरचा, बरोबर सेंटरला घ्यायचं सुई. मी साधारण 1 फूट दोरा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं लांब हवं असेल त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. एंडिंगला ही नॉट बनवली आहे मी. आणि जसं आधी सांगितलं मी 4 पुढे 4 लेफ्ट साईडला 4 राईट साईडला घालणार, तसं हे पहा 4 मणी घेतलेले आहेत मी मोती व्हाईट कलरचे.
आता मी गाठ मारत नाही इकडे, कारण मागे पुढे दोरा ॲडजस्ट करायचा आहे आपल्याला. साधारण सेंटर ठेवून आपण हे इथे बघू शकतो. हे पहा, ह्या हिशोबाने हे सेंटर ठेवून हे ॲडजस्ट करायचं आहे आपल्याला. तर आता मी इथे 2 पाकळ्यांच्या मध्ये इथे मी प्रिफर करते सुई घालणार आहे, वरतून घालणार आहे. ही पा इथून 2 पाकळ्यांच्या मधून घालून बरोबर सेंटरवरनं इथून वरतून घालणार आहे सुई. आणि बरोबर सेंटरमधून बाहेर काढणार आहे. हे पहा, आता आधी चेक करून घ्यायचं बरोबर साईज सेंटरला आहे की मागे पुढे आहे त्याचं. आता हे बरोबर सेंटर झालेलं आहे. एक बीड्स घालून घ्यायचं, एक मणी घालायचा आहे मोती, आणि इथूनच खाली साईडला बरोबर सेंटरला येईल, म्हणजे मोती आपला जो आहे तो. हे पहा, हा पहा. आता आपल्याला इथून बरोबर जसं इथे 2 च्या मध्ये घातलेत, मणी घेतलेत, तसंच या साईडला सुद्धा बरोबर 2 पेटलच्या मधूनच वरती काढायचं. हे पहा असं. आणि पुढे जसे इथे 4 मोती घातलेत तसे आपल्याला इथे पुढे 4 मोती घालून घ्यायचे. हे पहा असं या पद्धतीने. आता इथे हे सिक्युअर होण्यासाठी म्हणून, नाहीतर हे मागे पुढे पसरत राहतात मोती, आपल्याला इथे गाठ बनवून घ्यायचे, साधी सिंपल नॉट. जेणेकरून हे मोती जे आहेत ते मागे पुढे होणार नाहीत. आणि या साईडला सुद्धा आपल्याला तसंच नॉट बांधून घ्यायचे. हे पहा, आणि आता इकडे सुईचा आहे तो दोरा कट करून टाकायचा आणि इथे सुद्धा एक छोटीशी नॉट बनवून घ्यायची, फिनिशिंग नॉट. चला, आणि फायनली रेडी झालेली आहे आपली छान अशी सुंदर 2 रंगी पाकळ्यांमध्ये बनवलेली फुलांची राखी. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा, आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.